नमस्ते, मी उज्ज्वला, महाराष्ट्र पुण्याहून। डिसेंबर महिना सुरू झालेला आहे आणि हिवाळा सुरू झालेला आहे। पुण्यामध्ये तर 2-3 दिवस पाऊस पडलेला आहे आणि सकाळच्या वेळेमध्ये छान धुकं वगैरे असतं। मस्त वातावरण आहे, म्हणजे आपल्याला वॉकला वगैरे जायला छान वातावरण आहे। पण हा जो काळ असतो ना, हा आपल्या परमनंट रोपांचा डॉर्मन्सीचा काळ असतो, म्हणजे आरामाचा काळ असतो। आपण जशी वीकली सुट्टी घेतो, रविवारी छान आराम करतो जेणेकरून आपल्याला सोमवारपासून पुन्हा फ्रेश वाटावं काम करण्यासाठी, तसंच या रोपांना वर्षभर फुलं देण्याचं काम केल्यानंतर हे जे 2-3 महिने असतात, म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, तर या 2-3 महिन्यांमध्ये हिवाळ्याचा सीझन असतो आणि याच्यामध्ये जर त्यांना आपण आराम करून दिला तर फेब्रुवारी पासून ही छान फुलायला लागतील, छान फुटवे येतील आणि भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला फुलं देतील। तर जर तुमच्या झाडांना काही अजूनही फुलं येत असतील तर तुम्ही त्यांना आता खतं देऊ नका, त्यांना डॉर्मन्सी मध्ये जाण्यासाठी मदत करा। जर तुम्ही खतं दिली तर रोपं त्यांचं काम हळूहळू का होईना करतच राहतील आणि फुलं देतील, जर ऊन वगैरे व्यवस्थित मिळालं तर तसं करू नका। सॉलिड फॉर्म मधली खतं अजिबातही या 2 महिन्यांमध्ये रोपांना देऊ नका, कोणत्याही रोपांना देऊ नका। गुलाबाला द्यायची बरं का, गुलाबाचं हा सीझनच आहे फुलं येण्याचा, किंवा पारिजातकाला द्यायची। ही जी काही निवडक झाडं असतात ज्यांना हिवाळ्यात फुलं येतात त्यांना खतं द्यायची, पण जी परमनंट झाडं असतात आणि उन्हाळ्यामध्ये फुलं देतात त्यांना डॉर्मन्सी मध्ये जाऊ द्या। खतं देऊन त्यांना काम करायला लावू नका। सॉलिड खतं दिली तर रोपं कदाचित खराब सुद्धा होऊ शकतील, कारण काही झाडांची टेंडन्सी असते की मग ती खतं घेत नाहीत आणि मुळांभोवती उगाचच उष्णता तयार होऊन आपलं रोप खराब होतं। तर या दिवसांमध्ये सॉलिड फॉर्म मधली खतं द्यायची नाहीत। आधीमध्ये कधीतरी महिन्यात 15 दिवसात एखाद्या वेळेस लिक्विड खत देऊ शकता तुम्ही, पण सॉलिड खत प्लीज देऊ नका या दिवसांमध्ये। त्यानंतर दुसरं काम आपल्याला करायचंय म्हणजे पाणी खूप कमी द्यायचं आहे। आता जेव्हा डॉर्मन्सी मध्ये असतात, आराम करत असतात, तेव्हा रोपं खूप कमी प्रमाणामध्ये खत, खूप कमी प्रमाणामध्ये पाणी ऍब्झॉर्ब करतात। तर उगाच जास्तीचं पाणी दिलं तर त्यांच्या भोवती सतत पाणी राहून मूळकूज होऊ शकते, ज्याला रूट बाउंड असं म्हणतात, किंवा मग मुळांना सतत ओलावा राहून हवेमध्ये थंडी असल्यामुळे थंडी वाजू शकते, मुळं स्ट्रेसमध्ये येऊ शकतात आणि आपलं रोप खराब होऊ शकतं। त्यामुळे पाणी खूप कमी प्रमाणामध्ये द्यायचं, चेक करूनच पाणी द्यायचं। जेव्हा आपण असं बोट मातीमध्ये खुपसू, कुंडीच्या बरं का, जमिनीचं मी बोलत नाहीये, जमिनीमध्ये लावलेल्या झाडांना सुद्धा पाणी कमी प्रमाणातच द्यायचं, म्हणजे रोज तर नाहीच द्यायचं। पण जर झालं समजा चुकून माकून जास्त पाणी तर ते इकडं तिकडं पसरून जाऊ शकतं आणि रोप तग धरू शकतं, पण कुंडीमध्ये तसं होत नाही। कुंडीमध्ये फक्त जे खाली ड्रेनेज होल असतात तिथूनच पाणी बाहेर येतं आणि उगाच जास्त पाणी दिलं तर आपलं रोप खराब होऊ शकतं। तर जेव्हा असं मातीमध्ये आपण बोट घालतो तर एवढी माती सुकी लागली पाहिजे हाताला, ओलसर माती नाही लागली पाहिजे, तेव्हाच आपल्याला पाणी द्यायचं आहे। मग काहींच्या ठिकाणी ते आठवड्यात एकदा होऊ शकतं, काहींच्या ठिकाणी आठवड्यात 2दा होऊ शकतं। चेक करूनच पाणी द्यायचं। हा दुसरी गोष्ट आपल्याला या हिवाळ्याच्या 2 महिन्यांमध्ये करायची आहे। त्यानंतर पाण्याचा फवारा आपल्याला रोपांवरती उगाचच करायचा नाहीये, उगाचच बसला आणि पाण्याचा स्प्रे करत बसला असं करायचं नाहीये। पानं जर तुम्ही ओली केली आणि विशेषतः संध्याकाळच्या वेळी, म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही फवारा करताल, भले तो कीटकनाशकाचा असो किंवा पाण्याचा असो, पाण्याचा नाहीच करायचा, कीटकनाशकाचा सकाळच्या वेळेमध्येच करायचा आणि खूप सकाळी उठून पाणी द्यायचं नाही। जेव्हा पाणी नॉर्मल टेम्परेचरला येतं तेव्हाच आपल्या रोपांना पाणी द्यायचं, म्हणजे 9, 9:30, 10च्या नंतर वगैरे तुम्ही पाणी दिलं तर चालतं। जी लोक माझ्यासारखी ऑफिसला जातात ती सकाळी लवकर उठून सगळ्यात पहिलं बागेचं काम करतात आणि मग बाकीची त्यांची कामं करतात, पण या दिवसांमध्ये तसं करायचं नाही। आपण बागेला पाणी देण्याचं काम थोडंसं उशिरा करायचं, जेव्हा पाणी थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला येईल तेव्हा करायचं, कारण खूप थंड पाणी दिलं तरी सुद्धा रोपांना गार लागू शकतं, मुळांना स्ट्रेस येऊ शकतो त्यामुळं। आणि फवारा सुद्धा तुम्ही सकाळच्या वेळेतच करायचा, संध्याकाळच्या वेळेत करायचा नाही। संध्याकाळच्या वेळेमध्ये जे काही जीवजंतू असतात ते ऍक्टिव्ह होतात आणि आडोसा शोधत असतात आणि रोपं ही चांगला आडोसा असतो त्यांना, तर त्याच्यावरती जर तुम्ही ओलसर ठेवली पानं
तर ती त्यांची अंडी घालतात आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्यांची संख्या वाढवतात. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी स्प्रे द्यायचा नाही, खत द्यायचं नाही, पाणी द्यायचं नाही अजिबात. या हिवाळ्याच्या काळामध्ये जे काही करायचं ते सकाळच्या वेळेमध्येच करायचं, म्हणजे 12-12:30च्या आतमध्ये करून टाकायचं, जेणेकरून जो काही स्प्रे दिलेला आहे तो दिवसभर हवेमुळं म्हणा किंवा जे काही थोडकं ऊन येतं त्याच्यामुळं म्हणा पानं कोरडी होऊन जातात आणि त्यामुळं बुरशी सारखे आजार किंवा इतर जीवजंतू आपल्या रोपाला त्रास देत नाही. आणि या दिवसांमध्ये मिलीबग होतो, झाडाला स्पायडर माईट होतो. मिलीबग म्हणजे आपला पांढरे जे ढेकणासारखे किडे असतात, पांढरा ढेकूणच म्हणतात त्याला, मिलीबग होतो किंवा कोळ्याची जाळी होतात, काळे किडे होतात आपल्या रोपांवरती. पांढरे उडणारे किडे हे खूप घातक असतात बरं का. पांढरे उडणारे किड्याची एक एवढीशी ती जी पाखरू असतं, छोट पाखरूच म्हणू आपण त्याला, एकदम छोटुकलं, ते 1000 वगैरे अंडी एका वेळी घालतं. तर त्याला कंट्रोलमध्ये आणणं खूप कठीण असतं. तर ह्या लाल किडे असतात ते होतात किंवा चॉकलेटी रंगाची अशी रिकामी अंड्याची टरफलांसारखं छोटं छोटं आपल्या रोपांवरती येतं, त्यांचा सुद्धा आपल्या रोपांना खूप त्रास होत असतो. तर याच्यापासून वाचण्यासाठी न विसरता किड्यांचा प्रादुर्भाव होऊ किंवा नाही होऊ न विसरता आठवड्यामध्ये किंवा 10 दिवसांमध्ये एकदा कोणता ना कोणता घरगुती कीटकनाशकाचा फवारा करायचा आहे. कारण एकाला जर झालं तर ते पसरत आपल्या संपूर्ण तिथल्या आसपासच्या झाडांवरती ते सगळं होत असतं. त्यामुळे न विसरता कुठला ना कुठला स्प्रे करायचा आहे. भले तुम्ही कांद्याचं पाणी, लसणाचं पाणी यांचा स्प्रे करा, गोमूत्राचा फवारा करू शकता, मिरची लसूण एकत्र टेचून त्या पाण्याचा करू शकता, हळदी भिजत घालायची पाण्यामध्ये 1-1.5 तास आणि त्या पाण्याचा स्प्रे करू शकता, हिंगाचा स्प्रे करू शकता. कोणताही स्प्रे जो तुम्हाला सहज शक्य आहे असा कोणताही स्प्रे तुम्ही करू शकता. स्प्रे आलटून पलटून द्यायचे, एकच स्प्रे सतत करायचा नाही. साधा सोपा डेटॉलचा सुद्धा स्प्रे तुम्ही आधीमध्ये करू शकता. तर असा कोणता ना कोणता स्प्रे तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये करायचा, जेणेकरून या रोपांना या किड्यांपासून काही नुकसान होणार नाही. या दिवसांमध्ये फक्त तेवढ्यासाठीच आपल्याला बागेकडे लक्ष द्यावं लागतं की कोणत्या कीटकांचा आपल्या रोपांवरती अटॅक नाही झाला पाहिजे. कारण तो या दिवसांमध्ये एकदा झाला तर रोपं डॉर्मन्सीमध्ये असतात आणि जे काही बाह्य अटॅक होत असतो त्याला लढण्यासाठी त्यांची क्षमता तेवढी नसते, कारण ते आराम करत असतात आणि आराम करताना ते लढणार नाही ना. मग या कीटकांना फावतं आणि ते आपल्या झाडाचा रस सक करून घेतात आणि आपलं रोप खराब होऊ शकतं. त्यामुळं हे होऊच नये म्हणून आपण दर 10 दिवसांनी त्याच्यावरती फवारा करायचा आहे. आता रोपं डॉर्मन्सी मध्ये आपली जाणार आहेत, तर रोपांची पुन्हा पुन्हा जागा बदलू नका अजिबात सुद्धा. म्हणजे आता डॉर्मन्सी मध्ये आहे, मग इकडे ऊन लागत नाही, मग तिकडे ठेवा, तिकडे ऊन लागत नाही, असं काही करायचं नाहीये. जागा बदलली तर रोपाची पानं पिवळी पडून गळून जाऊ शकतात. त्यामुळे जागा बदलू नका, ऍज इट इज आहे तसंच सगळं ठेवा. खराब झालेलं फक्त एका बाजूला रोपं काढत जा आणि बाकीची जी रोपं आहेत ती आहे तशीच आहे तिथं ठेवा. रोपांना एकत्र करून ठेवा, जेणेकरून एकमेकांची ह्युमिडिटी त्यांना मिळेल आणि ह्युमिडिटीमुळं एक ऊब मिळते एकमेकांची, थंडीपासून वगैरे त्यांचं संरक्षण होतं. अशी एका जागेवर रोपं आणून ठेवा. जी काही खराब झालेली पानं असतात त्यांना जमा करा. त्यांचं आपल्याला छान कंपोस्ट बनवता येतं किंवा लिक्विड खत बनवता येतं. शक्यतो अशा ह्यांचं कंपोस्ट बनवायचं, कारण सगळ्या प्रकारच्या रोपांची पानं असतात ती एकाच झाडाच्या पानांची जर आपण कंपोस्ट बनवलं तर ते तितकंसं पोषक तत्वांनी परिपूर्ण नसतं. तर वेगवेगळ्या म्हणजे सगळ्या झाडांची जी पानं सुकतात किंवा गळतात, पिवळी पडतात, तर ती पानं एकत्र करायची, कारण प्रत्येक झाडामध्ये घटक वेगवेगळे असतात किंवा कमी अधिक प्रमाणामध्ये असतात. मग ते संपूर्ण पोषक तत्वांनी युक्त असं आपलं कंपोस्ट तयार होतं आणि त्याचा वापर आपण पुढे फेब्रुवारीमध्ये जी सीडलिंग करतो त्याच्यासाठी करू शकतो किंवा जेव्हा खतं देतो आपण त्याच्यासाठी याचा वापर करू शकतो किंवा कुंड्या हलक्या बनवण्यासाठी या पानांपासून बनलेल्या खताचा वापर केला जाऊ शकतो, ज्यामुळे कुंड्या हलक्या बनतात. कंपोस्टमध्ये वगैरे झाडं लावली तर कुंड्या हलक्या बनतात आणि लटकून ठेवू शकतो आपण त्यांना. तर अशी ही तयार करा. फक्त कडुलिंबांच्या पानं जर तुम्ही जमा केली, कुठले एखाद्या ओळखीचे लोक असतील किंवा आपल्या घराच्या बाहेर वगैरे कडुलिंबाचं झाड असेल तर त्याची जी पानं असतात ती गोळा करून तुम्ही त्याचं एक सेपरेट खत करू शकता. कारण कडुलिंबाचं खत हे खूप उपयोगी असतं. जे आपण निमपेंड वापरतो ती या कडुलिंबाच्या निमोड्यांपासून बनलेली असते. पानांमध्ये सुद्धा ती तत्व असतात. तर त्या पानांचा तुम्ही
मल्चिंग म्हणून सुद्धा वापर करू शकता, ती पानं गोळा करून रोपांना मल्चिंग सुद्धा या दिवसांमध्ये तुम्ही करू शकता. खूप थंडी असेल तुमच्याकडे तर तुम्ही पानांची मल्चिंग सुद्धा करू शकता, पण ओल्या हिरव्या पानांची मल्चिंग करायची नाही, जी सुकी पानं असतात त्यांची मल्चिंग करायची. आता जेव्हा कडुलिंबाची पानं गळतात तेव्हा ती पिवळी झालेली असतात आणि थोडी सुकलेली असतात, तर ती जमा करून तुम्ही त्याचं एक वेगळं खत तयार करू शकता. निमपेंडाऐवजी तुम्ही ते वापरू शकता किंवा पावडर तयार करू शकता, जिचा वापर सुद्धा तुम्ही माती तयार करण्यासाठी, मल्चिंगसाठी किंवा स्प्रेसाठी वापरू शकता. हे एकमेव असं झाड आहे ज्याची एकट्याचं तुम्ही कंपोस्ट करू शकता. बाकी इतर जी पानांपासून कंपोस्ट तयार करतो ते खूप साऱ्या वेगवेगळ्या झाडांच्या पानांना एकत्र करून तुम्हाला कंपोस्ट तयार करायचं असतं, ज्यामुळे ते परिपूर्ण होतं. आता या दिवसांमध्ये जसं मी सांगितलं तशी तुम्ही मल्चिंग करू शकता. मल्चिंग तुम्ही कांद्याच्या सालींची करू शकता, लसणाच्या सालींची करू शकता, अंड्याच्या टरफलांची करू शकता किंवा पेपरचे तुकडे रोपाच्या मातीवरती टाकू शकता. खरं तर सेपरेट व्हिडिओ आहे माझा, तुम्ही तो रेफर करू शकता, पण आता मी एक थोडक्यात सांगते तुम्हाला. या गोष्टींची मल्चिंग करू शकता. मल्चिंग केल्यामुळं जे काही ऊब असती झाडाला ती मिळती, अंगावर घेतल्यावर आपल्याला कशी ऊब मिळती तसेच त्या मातीवरती जर आपण या गोष्टींची मल्चिंग केली तर डायरेक्ट हवेचा संपर्क मुळांना होत नाही. हवा मातीमधून नाही का आतमध्ये जाऊन मग रोपं खराब होत नाही. त्यामुळे मल्चिंग करणं हिवाळ्यामध्ये आवश्यक असतं. तुमच्याकडे जर डायरेक्ट हवेचा फ्लो येत असेल तर तुम्ही बाजूनी पडदा वगैरे लावू शकता, ग्रीन नेट लावू शकता. काही नसेल तर घरातले ज्या रफ ओढण्या वगैरे असतात त्या सुद्धा तुम्ही अशा कडेने लावल्या तरी सुद्धा चालतात, ज्यामुळे डायरेक्ट हवा आपल्या रोपाला लागणार नाही. कोणत्याही रोपाला डायरेक्ट हवा लागली तर रोप आपलं खराब होऊ शकतं, तर ते तुम्ही करू शकता. त्यानंतर या दिवसांमध्ये रिपॉटिंग करणं टाळायचं. अगदी कुंडी वगैरे फुटली किंवा काय झालं तर थोडंसं एक तात्पुरती डागडुगी करा किंवा ॲज इट इज झाड उचलून दुसऱ्या कुंडीमध्ये ठेवा, पण मुळं उघडी करण्याच्या भानगडीत पडू नका. रिपॉटिंग जर केली तर आपलं रोप खराब होतं. आता जी जमिनीमध्ये लावलेली झाडं आहेत त्यांना खरं तर नसते बरं का काळजीची गरज, कारण ती जमिनीमध्ये मुळं भक्कम रोवून अशी छान हे झालेली असतात, सेट झालेले असतात. त्यांना इतकी काही काळजीची गरज नसते, पण कुंडीत लावलेल्या रोपांना विशेष काळजीची गरज असते. कारण तसं बघायला गेलं तर निसर्गविरुद्ध हे आहे कुंडीमध्ये वगैरे लावणं. आपली सोय म्हणून आपण कुंड्यांमध्ये रोपं लावतो, आपल्याला जागा नसते आणि आपल्याला हाऊस असते, तर म्हणून आपण कुंड्यांमध्ये रोपं लावतो. तर कुंड्यांमध्ये रोपं लावल्यावर थोडीशी अधिक काळजी घ्यावी लागते आणि त्यात हे सगळे प्रकार येतात. तर अशा प्रकारे तुम्ही हिवाळ्यामध्ये तुमच्या रोपांची काळजी घेऊ शकता. तुम्हाला जर बिया वगैरे गोळा करायच्या असतील तर जी काही शेवटची फुलं येत असतात ज्या परमनंट झाडांना, त्यांच्या बिया तुम्ही या दिवसांमध्ये गोळा करू शकता. बिया 7-8 दिवस सावलीमध्ये वाळवायच्या आणि मग त्या राखेमध्ये किंवा साफ पावडर लावून साठवून ठेवायचा. त्याचा सुद्धा व्हिडिओ आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही हिवाळ्यामध्ये आपल्या रोपांची काळजी घेतली, म्हणजे कुठल्याही किड्यांपासून वगैरे त्यांना वाचवलं, उगाचच पाणी वगैरे नाही घातलं, तर झाडं आता आराम करतील आणि फेब्रुवारीमध्ये आपण त्यांची छोटीशी छाटणी करून खतं वगैरे मिक्स करून खुरपणी वगैरे करून झाडांची पुन्हा वाढ होऊ शकते आणि तेव्हा आपल्याला खूप सारी फुलं मिळू शकतात. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा आणि माझी बाग या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते.